लोणावळा मळवली दरम्यान रेल्वेचा मेगा ब्लॉक असणार आहे। 6 ते 8 एप्रिल दरम्यान हा ब्लॉक असणार आहे। लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात त्यामुळे बदल झालाय। उड्डाणपुलाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जातो। मध्य रेल्वेवरच्या लोणावळा मळवली विभागामध्ये उड्डाणपुलाच्या पायाभूत कामासाठी 3 दिवसांचा मेगा ब्लॉक घेतला जातो। हा ब्लॉक 6 ते 8 एप्रिल दरम्यान असणार आहे। या कालावधीमध्ये लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात तसंच पुणे लोकलच्या वेळापत्रकात बदल होणार आहे। प्रस्तावित उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी रेल्वेने हा ब्लॉक घेतला। या ब्लॉकच्या दरम्यान रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन मध्य रेल्वेने केलं। 6 ते 8 एप्रिल दरम्यान आता रेल्वेचा मेगा ब्लॉक असणार आहे। लोणावळा मळवली दरम्यान हा रेल्वेचा मेगा ब्लॉक असणार आहे। उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी रेल्वेने हा ब्लॉक घेतला। दरम्यान यामुळे आता लांब पल्ल्याच्या गाड्यावर याचा परिणाम होणार आहे। दरम्यान या ब्लॉकच्या दरम्यान रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन मध्य रेल्वेने केलं।